युती होगी तो साथी को जिताएंगे, नहीं हुई तो पटक देंगे, असा इशारा अमित शहा यांनी दिला होता. पटकण्याची भाषा करणारे युतीसाठी आमच्या मागं का लागलेत, आम्ही वारंवार नाही म्हणत असतानाही आमच्या प्रेमात पडा, आमच्याशी लग्न करा असं हे म्हणत आहेत. रोड रोमियोसारखे आमच्या मागे लागले आहेत, हा कायद्यानं गुन्हा आहे, आम्हीही तलवारीला धार काढून बसलोय, असा टोलाही संजय राऊत यांनी हाणला. मंत्रालय किंवा परिसरात आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्यांचे प्रमाण वाढले असून आज दुपारी मंत्रालय इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून एका तरुणानं आत्महत्येचा प्रयत्न केला. संरक्षण जाळीमध्ये पडल्यानं तो बचावला. हा तरुण कोण आहे, त्यानं आत्महत्येचा प्रयत्न का केला हे अद्याप समजू शकलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जीवनावर आधारित बहुचर्चित सिनेमा पीएम नरेंद्र मोदीचा फर्स्ट लुक प्रदर्शित झाला आहे. नरेंद्र मोदींची भूमिका यात अभिनेता विवेक ओबराय साकारत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज हे पोस्टर लॉन्च करण्यात आले. ऑस्ट्रेलियात मालिका विजय हे नक्कीच अभिमानास्पद आहे. संघातील खेळाडू कर्णधाराची कामगिरी उंचावत असतात. हे माझं आजवरचं सर्वात मोठं यश असून संघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली हे मी माझं नशीब समजतो, अशी प्रतिक्रिया विराट कोहलीनं दिली आहे. येत्या 10 जानेवारीला राज्यात ओपन SSC बोर्ड सुरू करण्याची घोषणा राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज केली असून या बोर्डामुळे कलाकार, खेळाडू आणि दिव्यांगांना मोठा फायदा होईल असं तावडे म्हणाले. पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते रेनगर फेडरेशन सोलापूर असंघटित कामगारांचा महत्वाकांक्षी 30,000 गृह प्रकल्पांचा भव्य पायाभरणी समारंभ दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक 10 वाजता इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय विद्यासागर राव, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, गृहनिर्माण मंत्री माननीय प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री माननीय सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आपले नम्र चेअरमन कॉम्रेड नलिनेताई कलबुर्गी, सेक्रेटरी कॉम्रेड युसुफ शेख, रेनगरचे संस्थापक मुख्य प्रवर्तक आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि रेनगर फेडरेशन सोलापूर सर्व संचालक मंडळ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी सोलापूर अधिकच स्मार्ट होऊ लागला आहे. पार्क मैदान हे सभेचे ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी विविध कामांना गती आली आहे. पार्क मैदानाची रंगरंगोटी, स्टेज उभारणी, स्वच्छता, रस्ते करणे, स्वागत फलक लावणे या कामांना गती आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौऱ्याचा कार्यक्रम सांगितला. मोदी हे 10:50 सोलापूर विमानतळावर येणार असून 12:15 ते बिदरकडे पुन्हा जाणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारुड यांचा वाढदिवस सोमवारी मोठ्या थाटात आणि उत्साही वातावरणात पार पडला. वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषदेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भारुड यांना शुभेच्छा दिल्या, त्यामुळे त्यांचे कार्यालय फुलांनी भरून गेले होते. कांतीलाल भाटे रिअल इस्टेट कन्सल्टन्सी प्रेझेंट रुचिका एजन्सी. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK फ्लॅट भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ऍक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 88-05-31-49-91 आणि 99-60-83-37-67. पत्ता विजय राज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.